महामारीबद्दल उलोच खातीर MLA आरवी देशपांडे हेमी रामनगरात सोमवाराक अधिकारी आणि कार्यकर्त्यांबरोबर सभा केली। MLA आरवी देशपांडे हेमी कोविड महामारीबद्दल उलोच खातीर अधिकारी आणि कार्यकर्ता लोकांबरोबर सोमवाराक दनपारां सभा गेली। ही सभा रामनगरातल्या आंबेडकर भवनात झाली। या टायमार जोयडात एकूण 245 कोविड रोगी आसात। तेतूंतल्यान 137 रोगी बरे जावन घरा गेलात। 100 रोगी अजूनही ट्रीटमेंट घेते आसात तर 8 लोक मरण पावलात हे सांगले। तशेंच रामनगरातल्या कित्तूर चेन्नम्मा शाळेत क्वारंटाईन सेंटर केलात जाल्यार थंय पिवची उदकाची काहीच सोय ना ती करून दिया। तशेंच ट्रीटमेंट करूक डॉक्टर बी नियुक्त करा असो आदेश देशपांडे हेमी तहसीलदाराक दिलो। शेतकरी लोकांक बी खरेदी करूक सद्दी 8 ते 10 म्हटल्यार दुकान चालू रावतले अशें तेमी सांगले। तशेंच जोयडा तालुक्यात रुग्णांक 600 औषध किट, 195 ऑक्सिमीटर, 340 N95 मास्क वितरण केल्याचे बी सांगले। या टायमार जोयडा तहसीलदार संजय कांबळे, प्रशांत देशपांडे, संजय हनबर, सदानंद दबागर, विजय पंडित आदी उपस्थित आशिले। मुख्य विषय मास्क, सामाजिक अंतर, हात आणि स्वच्छ ठेवणे। आम्ही तेवढं करायचं नाही, आमच्यासाठी तुमच्यासाठी करायचं। लोकांना जागृती राहिली अजूनही बघतो मी जिल्ह्यात कोविड पेशंटाल पत्ते लावूक आणि वैद्यकीय तपासणी करूक मोबाईल टीम तयार केला। ही मोबाईल टीम तालुक्यातल्या सगळ्या खेडेगावात भेट दितली असे जिल्हाधिकारी मुल्लई मोहिलन हेमी सांगले। जिल्हाधिकारी कचेरीत प्रेस मीटिंग करून उलयले जिल्हाधिकारी मुल्लई मोहिलन हेमी सांगले जिल्ह्यात कोविड प्रकरणाची संख्या कमी जाती आसा तसेच ट्रीटमेंट घेऊन बरे जातली संख्या वाढती आसा। मरणाचो प्रमाण बी कमी झाला जाल्यार कोविड लक्षण आशिल्ले लोक तपास करून घेते नात हत बेजार जाते आसा। कोविडाचे लक्षण दिसून येल्यार दयकन तपास करून घेया। कोविड सेंटरात व्हरतात म्हणून थोडे लोक तपास करून घेऊ फाटी येते आसात तेजेन सॅम्पल्स बी कमी मेळटे आसात। पॉझिटिव्ह आशिल्ले व्यक्तीक दुसरो खंयचो रोग उरल्यार मात्र कोविड वार्डात दाखल करतात। आता आशा कार्यकर्ता घरा वचून रॅपीड एंटीजन परीक्षा करतले। तेमच्यान जायन जाल्यार प्राथमीक आरोग्य केंद्रात धाडतले आणि क्रिम्स फिजिशना बरा टेलिकॉन्फरन्स मार्फत ट्रीटमेंट दितले आणि तालुका हॉस्पिटलात साध्य जायन जाल्यार मात्र किम्सात धाडतले असे डीसीन सांगले। ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ದಿನ ನಡೆಯುತ್ತಿದೆ ಒಂದು ಸಪ್ತಾಹದ ರೂಪದಲ್ಲಿ ಮನೆ ಮನೆಗೆ ತೆರಳಿ ಫೀವರ್ ಸರ್ವೆ ಅಂದರೆ ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ಸಿಂಟಮ್ಯಾಟಿಕ್ ಇದ್ದಾರೆ, ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ರೋಗದ ಲಕ್ಷಣಗಳಿದ್ದಾರೆ, ಯಾರ್ಯಾರು ಇದು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಅನ್ನೋದನ್ನು ಮನೆ ಮನೆಗೆ ತೆರಳಿ ಅದನ್ನು ಸರ್ವೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಯಾರು ಸಿಂಟಮ್ಯಾಟಿಕ್ ಇದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆ ಕೂಡಲೇ ರ್ಯಾಪಿಡ್ ಆ್ಯಂಟಿಜನ್ ಟೆಸ್ಟ್ ಕಿಟ್ ಇದೆ, ಅಲ್ಲೇ ಒಂದು 10 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಅದರ ರಿಸಲ್ಟ್ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ। ಆ ಕಿಟ್ಗಳನ್ನು ಬಳಸ್ಕೊಂಡು ಯಾರು ಅಸಿಂಟಮ್ಯಾಟಿಕ್ ಆರ್ ಮುಂದೆ ಬರುವಂಥ ಲಕ್ಷಣಗಳಿದ್ದರೆ ಅವ್ರಿಗೆ RT-PCR ಟೆಸ್ಟ್ಗಳನ್ನು ತೆಗೆದು ತೆಗೆದು ಇದು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ। ಸೊ ಅದು ಒಂದು ಇದನ್ನು ನಾವು ಈಗ रामनगरात बीजेपी कार्यकर्त्यांनी साजरा केलो वन महोत्सव। बीजेपी सरकार अधिकारात येऊन 7 वर्ष पूर्ण झाली। या निमित्तान बीजेपी कार्यकर्त्यांनी झाडं नाटून वन महोत्सव आचरण केलो। तसेच रामनगर पोलीस स्टेशन, सरकारी हॉस्पिटल आणि रामनगर ग्रामपंचायत भागात मास्क आणि सॅनिटायझरचे वितरण केले। या टायमार संतोष रेडेकर, शिवाजी गोसावी, गिरीश गोसावी, निकिता जत्रोडकर, शशिकांत गावडे, संभाजी गावळकर, शंकर सोलेकर, सदानंद देसाई आदी लोक उपस्थित आशिले। रामनगरात उदा ना जाऊन लोक पडला त्रासात। रामनगरातल्या नवग्राम कॉलनीत गेल्या 1 महिन्याच्यान उदा येईल ना अशी तक्रार लोक पत्रकाराकडे करते आसात। रामनगर ग्रामपंचायतीत सतत सांगल्यार बी तेमी दुर्लक्ष करते आसात
असे लोक आरोप करते असतात. एक महिना झाले पाणीच नाही, काही नाही, काय करायचं. एवढा त्रास होत आहे. कधी मी बाहेर येऊन पाणी घेऊन जाताना काय झालं, पंचायत लोक रिस्क घेणार काय? नाही घेत. तेच पाणी सोडणार का नाही. एक महिना झालं कोणच हे करायला तयार नाही. कुणाला विचारलं होतं पाण्यासाठी तुम्ही? ते अध्यक्षाला पण विचारलो, त्या गल्लीतले ना. दोनदा फोन केलेलो, तोंडावरच फोन कट केले. पंचायतला जाऊन सांगून आलो, सोडतो म्हटले, सोडलेच नाही. काय करायचं पुढे? मग आता पाणी कुठून आणता तुम्ही? इथं याच्या बस स्टँड कडनं रात्री 3ला उठून आणतो मी आणि मुलगा मुलगी. काय झाले तर रिस्क घेणार काय? नाही घेत. मरू दे, कोण नाही येणार विचारणारे. असं झाले बघा. एक महिना झाले वाटतं अजिबात पाणी नाही. कुठली गल्ली कॉलनी तुमची? 9 ग्राम कॉलनी. कुठल्या पंचायतला गेला होता तुम्ही? इथं पंचायतला. कुठली? या कुठली? रामनगरच्या. रामनगर पंचायतला गेलेलो. वाटतं त्याने आज सोडतो, उद्या सोडतो. बोर बाद झाला आणि हॉल बाद झाला. वॉल आणून बसव, मला म्हणत होते एकटे, वॉल आणून तुम्ही बसवा, पाणी पाहिजे तर. वॉल आणून मी बसवायचं, यांना पाणी पाहिजे म्हणून. कोणच सांगायला तयार नाही, कोणच रिस्क घ्यायला तयार नाही. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 600 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 700 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. त्यापैकी कारवारात 55, अंकोला 9, कुमटात 72, होन्नावर 51, भटकळ 37, शिर्शी 93, सिद्धापूर 91, यल्लापूर 41, मुंडगोड 54 आणि हळयाळात 81 आणि जोयडात 22 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 45,054 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. त्यापैकी 39,711 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 4,845 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 598 लोक मरण पावलात. आयचा इतलाच न्यूज मुखाल न्यूज खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.